तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे. प्रस्तावना. 18,650 बॅटरी सेकारचा वापर आणि महत्त्व. या उपकरणाची नियमित देखभाल का आवश्यक आहे याबद्दल माहिती. उपकरणांची ओळख. 18,650 बॅटरी सेकारचा संक्षिप्त परिचय. या सेकारमध्ये असलेल्या प्रमुख घटकांची माहिती. देखभाल प्रक्रियेची तयारी. आवश्यक साधने, स्क्रूड्रायव्हर, मल्टीमीटर, क्लीनिंग ब्रश इत्यादी. सुरक्षेसाठी योग्य व्यक्तिगत सुरक्षा उपकरणे वापरण्याचे महत्त्व. बॅटरीची तपासणी. बॅटरीची स्थिती कशी तपासायची? वीज मोजणे, वीज पुरवठा चाचणी. गरज असल्यास बॅटरी बदलणे कसे करावे? उपकरणाची स्वच्छता. बाह्य भागाची स्वच्छता कशी करावी? आतील भागाची देखभाल आणि धूळ काढणे. समस्यांचे निदान. सामान्य समस्या जसे की बॅटरी चार्ज होत नाही, कमी कार्यक्षमता इत्यादी. मोफत निदान सेवा कशी मिळवावी याबद्दल माहिती. घरच्या घरी दुरुस्ती. साध्या दुरुस्त्या कशा कराव्यात याचे टप्पे. आवश्यक असल्यास तज्ञ सेवा कशी मिळवावी याबद्दल माहिती. किंमत कोट. घरगुती दुरुस्तीसाठी अंदाजे खर्च. तज्ञ सेवेसाठी किंमत आणि सेवा पद्धती. समारोप. नियमित देखभाल आणि दुरुस्तीचे महत्त्व. बॅटरी सेकारच्या दीर्घकाळ टिकावासाठी अंतिम टिप्स. तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे.